नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर। आज मी तुम्हाला काटाची आमटी कशी करतात ते दाखवणार। म्हणजे डाळी पुरण करतो ना आम्ही पुरणपोळ्याला, त्याचं पाणी काढलेलं आहे ना डाळीचं, त्याचं आमटी दाखवणार आहे मी। चला तर मग बघूया साहित्य। हे काटाचं पाणी आहे डाळीचं, पुरणपोळ्या केलं ते पुरणपोळ्या केलं ना ते डाळीचं पाणी आहे। हे काटाचं पाणी म्हणतात हे याला। हे खोबरं आहे, कांदा उभा चिरलेला आणि लसूण हे भाजायचं आहे। खोबरं, कांदा आणि लसूण हे फोडणीसाठी। कढीपत्ता, हा आडवा चिरलेला कांदा, तेल, गूळ थोडंसं, हिंग, मोहरी, जिरं, गरम मसाला, हळद, मालवणी मसाला आणि चवीपुरतं मीठ, एवढं साहित्य। आता आपण खोबरं भाजून घेऊया। 2 चमचे तेल टाकते कांदा खोबरं भाजण्यासाठी। 2 चमचे बस झालं। गॅस मी फास्टच ठेवला आहे, आता स्लो करते। आता कांदा घालते त्याच्यामध्ये। तेल तापलं आहे चांगलं। कांदा भाजून घेऊया पहिला, लालसर होऊ दे कांदा। आता मी ह्याच्यामध्ये कांदा थोडासा भाजला आहे, तर आता मी त्याच्यामध्ये लसूण टाकते भाजायला। तुम्ही आलं लसणाची पेस्ट पण फोडणीला घालू शकतात, लसूण नाही घातली तरी। आम्ही लसूण घालतो म्हणून आम्ही आलं लसणाची पेस्ट नाही घातली। आणि हे 2 मध्यम आकाराचे कांदे आहेत उभे चिरलेले, आणि फोडणीसाठी छोटासा कांदा ठेवला आहे चिरून अर्धा। आता कांदा भाजला आहे चांगला आहे बघा, लालसर झाला आहे चांगला। आणि आता हे खोबरं घालते। खोबरं पण तसंच भाजायला पाहिजे त्याच्यामध्ये चांगलं, जसं आपण उसळीला वगैरे वाटण घालतो ना तसंच करायचं आहे। याच्यामध्ये तुम्हाला हवी असल्यास चिंच पण टाकू शकता, पण मी नाही घालत, मला जरा त्रास होतो म्हणून। चिंच घातल्याने चांगली होते आमटी। खोबरं हे भाजून झालं आहे। गॅस मी फास्टच ठेवलेला, आता बंद करते। तोपर्यंत जरा ढवळून घेऊया, कारण तवा गरमच असतो ना, चांगला भाजून निघेल। बाकी राहिलेलं आहे ते। तवा गरम असला तरी भाजतच असतं वरती। आता मी तूप ठेवते गॅसवरती, जरा फास्ट ठेवते। आता फोडणीला घालून घेऊया। गॅस मी स्लो ठेवला आहे। आता तूप तापला आहे, 4-5 चमचे तेल टाकूया आपण। कढीपत्ता टाकूया फोडणीला। अर्धा चमचा हिंग टाकूया। मोहरी टाकूया अर्धा चमचा। हे सगळं ढवळून घेऊया। आता जिरे टाकूया अर्धा चमचा। आता फोडणी चांगली तडतडली आहे। आता आपण कांदा टाकूया याच्यामध्ये। कांदा टाकला आहे। आता कांदा थोडा वेळ भाजू दे, म्हणजे थोडासा नरम होऊ दे। कांदा आता चांगला भाजला आहे, नरम झाला आहे बघा। आता आपण याच्यामध्ये गरम मसाला घालूया, नुसता गरम मसाला, 1 चमचा तरी घालायचा। एवढा टाकला आहे मी। गरम मसाला भाजला आहे चांगला। आता आपण याच्यामध्ये हळद घालूया। हळद अर्धा चमचाच घालायची आहे। ती पण ढवळून घेऊया। गॅस मी स्लो ठेवला आहे।
गूळ टाकूया थोडंसं. त्याच्यामध्ये तुम्ही चिंच पण टाकू शकता ना, मग असे मी बोलले, पण मला पायाला त्रास होतो म्हणून मी घालत नाही चिंच याच्यामध्ये. हे सगळं परतून झालं आहे. आता आपण मालवणी मसाला घालूया. मालवणी मसाला तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं घाला. मी 1 ते 1.5 चमचा घालणार आहे. मालवणी मसाला पण घालून सगळं परतून घेतलं आहे चांगलं तेलावरती. आता आपण हे वाटण घालूया. वाटण पण थोडंसं परतून घ्यायला पाहिजे. नंतर बाकीचं धुवून घालूया. हे आता आपण ओतून घेऊया पाणी. काटाचं पाणी आहे ते. नंतर बाकीचं सगळं घालूया. बघा सगळं आता मी घालून झालं आहे, मसाला वगैरे सगळं, खोबरं आणि काटाचं पाणी वगैरे सगळं. आता मीठ घालते. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद. तर आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालूया. अशा प्रकारे झालेली आहे. त्याला कड उमाळा येऊ दे.